शकता तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे आणि चांगली फळांची साईजसुद्धा झालेली आहे. इथपर्यंत झालेली आहे. परंतु इथून बघा आता तुम्ही इथपर्यंत फळं लागली आणि इथून इथपर्यंत झाडाला काहीच नाही आहे. याचं कारण मित्रांनो, कारण इथून जेव्हा आहे इथून सतत ढगाळ वातावरण आणि सतत पाऊस असल्यामुळे बघू शकता तुम्ही एकदम सतत पाऊस असल्यामुळे आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे फूल जे आहे हे फुलं सगळे ड्रॉप झाले. बघू शकता तुम्ही एकही फूल व्यवस्थित लागलं नाही. इथून इथून सतत पाऊस आणि आता वरती परत बघू शकता तुम्ही तर या ठिकाणी परत फळं चालू झालेली आहेत. याचं कारण म्हणजे आता ऊन तपायला सुरुवात झाली आणि ढगाळ वातावरण हे क्लिअर झालं, पावसाचं प्रमाणसुद्धा कमी झालं. तर अशा परिस्थितीमध्ये काय होते की या ठिकाणी चांगली फळं लागली आणि पावसामध्ये किंवा ढगाळ वातावरणामध्ये भरपूर प्रमाणात ड्रॉप होतात आणि फळांची सुद्धा व्यवस्थित सेटिंग होत नाही, फुलांची व्यवस्थित होऊ शकत नाही. या ठिकाणी